विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज 11 वाजता वेबिनार आहे। त्याच्याबद्दल 2 मिनिटात मी फक्त तुम्हाला सांगणार आहे की बऱ्याच मुलांचे प्रश्न असे आहेत की बऱ्याच मुलांनी मला असं विचारलंय ओके की वेबिनार बघायचा कुठं। तर आपल्या चॅनलवरती वेबिनार नाही आहे, लक्षात घ्या। वेबिनार आहे FE PVPIT या चॅनलवरती, लक्षात घ्या। FE आणि PVPIT, ठीक आहे। मग PVPIT म्हणजे पद्मभूषण वसंतराव दादा पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, बावधनला ते कॉलेज आहे ओके। आता होतं काय बघा, लक्षात घ्या, मला सांगायचं आहे काय की 11 वाजता वेबिनार स्टार्ट होणार आहे। 11:15 वाजता तुम्ही रजिस्ट्रेशन तोपर्यंत करा। रजिस्ट्रेशन त्याच्या अगोदरच करा, लिंक तुम्हाला प्रोव्हाइड केलेल्या आहेत, लक्षात घ्या। मी गेल्या 2 व्हिडिओत पण ते बोललोय मी। 11:15 रजिस्ट्रेशन करा आणि तुम्हाला माहिती आहे 11 वाजता वेबिनार स्टार्ट होणार आहे। मग सुरुवातीचे 10 ते 15 मिनिटं थोडंसं एक म्हणतो ना आपण इनॉग्रेशन टाईपमध्ये होईल। त्याच्यानंतर मी तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स या 25 दिवसात येत्या म्हणूया आपण कसा अभ्यास करायचा याच्याबद्दल थोडक्यात मार्गदर्शन करेन। तुम्हाला ते नक्की उपयोगी पडेल ओके। थोडक्यात एक प्रकार मी तुम्हाला मोटिवेट करण्याचाच प्रयत्न करणार, लक्षात घ्या ओके। म्हणजे एक समजून घेण्याचा प्रयत्न करा मी काय सांगतोय ते ओके। की एक थोड्या वेळाचा तो वेबिनार असणार आहे म्हणूया आपण, एक अर्धा पाऊण तास 1 तास मी बोलेन, बघू मी किती बोलू शकतो। मी चांगला बोलण्याचा प्रयत्न करेन, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल ओके। त्यामुळे वेबिनार तर नक्की अटेंड करा ओके। डिस्क्रिप्शनमध्ये लिंक प्रोव्हाइड केलेल्याच आहेत ओके, त्या फॉलो करा आणि त्याप्रमाणे रजिस्ट्रेशन करा आणि व्हिडिओ बघा ओके। मग धन्यवाद।